आज दिनांक 8 मे 2022। आज आपण सुभाषभाऊ बारवाल राहणार चिचखेडा तालुका जाफराबाद जिल्हा जालना यांच्या दुसऱ्या शेतामध्ये आपण जर्मनीच्या मशीनद्वारे पॉईंट काढलेला आहे। याच्या आधी आपण दुसऱ्या शेतात या आधीच्या शेतामध्ये क्रॉस पॉईंट निघाला होता। इथं सिंगल नस मिळालेली आहे। आता ते सिंगल नस सुद्धा आपण मशीनद्वारे चेक करून बघूया। जिथं पाण्याची वाहतूक असते तिथं आपल्याला मशीन फिरताना दिसेल। मशीन फिरली म्हणजे समजायला पाण्याची वाहतूक सुरू आहे। बघा मशीन फिरत आहे। त्याच प्रकारे आपण डाउजिंग रॉडच्या सायन्स सुद्धा चेक करून बघूया। डाउजिंग रॉड सुद्धा मूव्हिंग झालेला आहे, म्हणजे सध्या पाण्याची वाहतूक सुरू आहे। त्याच प्रकारे पारंपरिक पद्धतीने नारळाच्या सायन्स सुद्धा चेक करून बघूया। नारळ सुद्धा उभं राहिलेला आहे, म्हणजे आपला पॉईंट योग्य आहे। इथं जवळपास 400 ते 450 फूट खोदल्यानंतर आपल्याला 1.25 ते 1.5 इंच इथे पाणी मिळू शकते। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा। कॉन्टॅक्ट नंबर आहे 83 29 40 46 09। आपलं यूट्यूब चॅनल आहे पाण्याचा शोध हिंगणेश्वर।